स्क्रीन दिसतंय? हो सर. हो. तर आपण न्यूक्लिक ॲसिड हे लास्ट टॉपिक आहे या युनिटचं. न्यूक्लिक ॲसिड्स विषयी आपण बोलत होतो. तर DNA and RNA, these are the types of nucleic acid. We know that is, and they are long thread-like polymers, and they are made up of linear array of monomers called nucleotides. हा प्रश्न विचारतात म्हणजे ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारू शकते की जे DNA आणि RNA आहे, दे आर मेड अप ऑफ न्यूक्लिओटाइड्स, न्यूक्लिओटाइड्स किंवा असे बाकीचे मग अजून 2-4 एक्झाम्पल आहेत, पण दे आर मेड अप ऑफ न्यूक्लिओटाइड्स. ओके. आता या न्यूक्लिओटाइड्समध्ये काय काय असतं? हे जे न्यूक्लिओटाइड्स आहे, या न्यूक्लिओटाइड्स दे कंटेन्स अ नायट्रोजन हेट्रोसायक्लिक बेस. हेट्रोसायक्लिक बेस असतो म्हणजे नायट्रोजन असणारा, देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज नायट्रोजिनियस बेस. सेकंड, ए पेंटोज शुगर. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की पेंटोज शुगर म्हणजे कोणती शुगर असते? ते रायबोज शुगर असते. ठीक आहे. तर रायबोज शुगर इट इज द ॲल्डोपेंटोज. ॲल्डिहाइड ग्रुप असतो आणि 5 कार्बन असलेले शुगर म्हणा किंवा कार्बोहायड्रेट म्हणा, दॅट इज अ पेंटोज शुगर. आणि तिसरी जो ग्रुप असतो याच्यामध्ये तो असतो फॉस्फेट रेसिड्यू. फॉस्फोरिक ॲसिडचा जो फॉस्फेट ग्रुप आहे PO4, दॅट इज ऑल्सो प्रेझेंट इन अ न्यूक्लिओटाइड्स. हे 3 लक्षात ठेवायचं न्यूक्लिओटाइडसाठी: नायट्रोजिनियस बेस, पेंटोज शुगर किंवा रायबोज आणि 3 फॉस्फेट्स रेसिड्यू. ठीक आहे. आता या पद्धतीचं ते असतं. समजा हे रायबोज शुगर आहे. ठीक आहे. रायबोज शुगर मधला वरती सगळ्यात CHO असतो, बरोबर आहे ना. नंतर CHOH, CHOH असे 3 आणि नंतर खाली CH2OH या पद्धतीचं. तर जेव्हा त्याचा आपण सायक्लिक स्ट्रक्चर बनवतो, रिंग स्ट्रक्चर, तेव्हा आपण H2O काढत असतो. तो H2O आपण काढल्यानंतर म्हणजे 2H2 कुठं जेव्हा काढतो आपण, त्याच्यानंतर आपल्याला असं सायक्लिक स्ट्रक्चर मिळतं. हा O, C डबल बॉन्ड O मधला O, आणि हे 5वा जो कार्बन ॲटम असतो, सॉरी यामध्ये 4था कार्बन ॲटम जो असतो त्याच्यातला CHOH ग्रुप जो आहे, तर तो OH ग्रुप, आणि याच्यातला H हे काढून आपल्याला या पद्धतीचं स्ट्रक्चर मिळतं. हे आपण रिंग स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोजमध्ये पाहिलं होतं. ठीक आहे. तर यामध्ये पहा एकूण कार्बन किती झाले आता. हा पहिला कार्बन ॲटम जो की अल्डिहाइड ग्रुपचा कार्बन ॲटम आहे CHOचा. नंतर त्याच्या खालचं CHOH, त्याच्यानंतर CHOH. ठीक आहे. त्याच्यानंतर CHOH, याच्यातला OH काढलेला आहे आपण, म्हणून हे रिंग तयार झालेली आहे. आणि त्याच्यानंतर CH2OH. बरोबर आहे. या पद्धतीचं हे झालं पेंटोज शुगर म्हणजे रायबोज. एवढा पार्ट जो आहे तो रायबोज शुगरचा झाला. आता इथे CH2OH असतो, बरोबर आहे. इथे CH2OH असतो. तर फॉस्फोरिक ॲसिड जे आहे, फॉस्फोरिक ॲसिडचा फॉर्म्युला आहे H2PO4. ठीक आहे. तर इथे एक H असतो, इथे एक H, इथे एक H असतो, इथे एक H, इथे एक H असतो, किंवा इथे एक H असतो समजा. ठीक आहे. तर तो हायड्रोजन जो आहे इथला, हा निघून तो दुसऱ्या न्यूक्लिओटाइडला अटॅच होतो इथून. ठीक आहे. तर त्यामुळे इथून काय निघेल, याचा OH, CH2 ला लागलेला एक OH, आणि याचा OH, याच्यातून H2 निघाला, O राहिला है ना. म्हणजे इस्टर तयार झालंय. याला म्हणतात इस्टर. दॅट इज अ फॉस्फोरिक इस्टर. याला फॉस्फोरिक इस्टर असं म्हणतात. तर फॉस्फोरिक इस्टर, रायबोज न्यूक्लियस, आणि याचा जो C1 कार्बन ॲटम आहे शुगरचा, याला बेस लागलेला असतो. द बेस मे बी ऑफ प्युरिन ऑर पायरिमिडिन. बेस 2 प्रकारचे आहे. नायट्रोजिनियस हेट्रोसायक्लिक बेस जे म्हणतो आपण, दे आर ऑफ 2 टाइप्स. either it may be a purine or it may be a pyridine base. Okay, so this is whole structure of nucleotide. हे जे आहे स्ट्रक्चर आहे न्यूक्लिओटाइडचं. समजा या न्यूक्लिओटाइड मधलं फॉस्फेट ग्रुप जर आपण काढला, ठीक आहे, फॉस्फेट ग्रुप जर आपण काढला, तर जे शिल्लक राहते म्हणजे रायबोज शुगर शिल्लक राहील आणि हेट्रोसायक्लिक बेस शिल्लक राहील. तर इट इज कॉल्ड ॲज न्यूक्लिओसाइड, है ना. म्हणजे न्यूक्लिओसाइड इट इज अ न्यूक्लिओसाइड कंटेन्स ओनली 2 कंपोनंट्स. 2 कंपोनंट्स असते न्यूक्लिओसाइड्समध्ये. एक अ नायट्रोजन हेट्रोसायक्लिक बेस अँड सेकंड अ पेंटोज शुगर. बट न्यूक्लिओटाइड कंटेन्स 3 कंपोनंट्स, a nitrogen containing heterocyclic base and pentose sugar and phosphate residue. ह्या 2 मधला फरक आहे. तर या पद्धतीचे हे आपण न्यूक्लिओटाइडचं स्ट्रक्चर काढलेलं आहे. देन
आता हे जे बेस विषयी आपण बोललो तर हे बेस दोन प्रकारचे असतात, ज्यामध्ये हे when there are two rings fused with each other, then they are purines. ओके, प्युरिन्स मध्ये काय असते, दोन रिंग्स जे आहे नायट्रोजिनियस बेसचे, नायट्रोजन कंटेनिंग टू रिंग्स, दे आर फ्युज्ड विथ इच अदर, सो दीज आर प्युरिन्स. प्युरिन्स आर टू, एक तर अडेनिन असते नाहीतर ग्वानिन. आता हे जे प्युरिन्स हे दोनच आहे असं नाही, हे आपल्या डीएनए किंवा आरएनए मध्ये प्रेझेंट असणारे बेस आहे. ठीक आहे, आरएनए किंवा डीएनए मध्ये प्रेझेंट असणारे प्युरिन्स जे आहे ते असतात एक तर ॲडेनिन आणि ग्वानिन. प्युरिन्स दोन म्हणजे नायट्रोजन कंटेनिंग रिंग्स ज्या आहेत त्या फ्यूज झालेल्या असतात, त्याला प्युरिन्स असं म्हणतो. तर फ्युरिन्स एक असते म्हणजे 6 मेंबर्डवाली आणि दुसरी असते 5 मेंबर्डवाली. या दोन रिंग्स फ्यूज झाल्या तर काय म्हणतो आपण त्याला, प्युरिन्स. प्युरिन्स दोन असतात, एक तर अडेनिन किंवा ग्वानिन. ओके, प्युरिन्स मे बी, इट मे बी अडेनिन और इट मे बी अ ग्वानिन. हे बेसिस आहे. हो ना? आणि दुसरं जे असते पायरिमिडिन बेसिस. पायरिमिडिन बेसिस दे आर ऑफ 3 टाइप्स. एक सायटोसिन. आता पायरिमिडिन बेसमध्ये दोन रिंग्स नाहीत, देअर इज अ सिंगल 6 मेंबर्ड रिंग, 6 मेंबरची रिंग असते सिंगल. तर पायरिडिनमध्ये तो पायरिमिडिन मधली जे जे आहे पायरिमिडिन, हे 3 पद्धतीचे असू शकतात. एक तर सायटोसिन, इट मे बी अ सायटोसिन, इट मे बी अ थायमिन, इट मे बी अ थायमिन अँड इट मे बी अ युरॅसिन. ओके, आउट ऑफ दिस, इन केस ऑफ आर-एन-ए, आर-एन-ए मध्ये युरॅसिल प्रेझेंट असतो, थायमिन नसतो. इन आर-एन-ए uracil is present and thymine is not. In DNA thymine is present, uracil is not. ठीक आहे, हे गोष्ट एवढी लक्षात ठेवायची की थायमिन मध्ये, सॉरी, आर-एन-ए मध्ये थायमिनच्या ऐवजी काय युरॅसिल, असतं, युरॅसिल. आणि डीएनए मध्ये थायमिन. युरॅसिल ऐवजी काय असते, थायमिन असते. तर या एवढं लक्षात ठेवायचं आहे, कारण हे सुद्धा ऑब्जेक्टिव्ह मध्ये विचारू शकतात. तर या पद्धतीच्या दोन टाईपचे बेस झाले आपले. हेट्रोसायक्लिक बेस प्युरिन्स असेल, ज्याच्यामध्ये दोन फ्यूज रिंग्स असतात. हे स्ट्रक्चर वगैरे तुम्हाला कोणी विचारणार नाही. दोन रिंग्स फ्यूज झालेले असतात प्युरिन्समध्ये, एक तर ॲडेनिन आणि ग्वानिन. आणि पायरिमिडिन्समध्ये एकच 6 मेंबर्ड रिंग असते. इट मे बी सायटोसिन, इट मे बी अ थायमिन, इट मे बी अ युरॅसिल. ओके, so there are two types of bases, either it may be purines, that may be adenine or guanine, or pyrimidines, that may be a cytosine, thymine or uracil. Then आता न्यूक्लिक ऍसिड जे आहे, पूर्ण न्यूक्लिक ऍसिड याचा अर्थ आर-एन-ए किंवा डीएनए. ठीक आहे, न्यूक्लिक ऍसिड मध्ये काय काय झालं मग, शुगर, 5 कार्बन असलेली शुगर, नायट्रोजिनियस बेस आणि फॉस्फेट ग्रुप. ठीक आहे, एवढं कशात असायला पाहिजे, शुगर आपल्या न्यूक्लिक ऍसिडमध्ये, म्हणजे न्यूक्लिक ऍसिडचे हे कंपोनंट्स आहे एवढे. हेच हे 3 म्हणजेच काय झाले, हे 3 म्हणजेच न्यूक्लिओटाईड झालं, बरोबर आहे. हे 3 मिळून काय तयार झालं, न्यूक्लिओटाईड. आणि हे न्यूक्लिओटाईड एकामेकाला अटॅच हो त्याचा पॉलिमर तयार होईल, अँड दॅट इज कॉल्ड एज अ न्यूक्लिक ऍसिड. ओके, नाही आउट ऑफ दिस, समजा न्यूक्लिओसाइड म्हटलं तर न्यूक्लिओसाइडमध्ये काय येते, फक्त शुगर आणि नायट्रोजिनियस बेस. न्यूक्लिओसाइड्स आर द शुगर प्लस नायट्रोजिनियस बेस. त्याच्यामधला फॉस्फेट ग्रुप समजा आपण काढला न्यूक्लिओटाइड मधला, तर इट बिकम्स अ न्यूक्लिओसाइड. ओके, न्यूक्लिओटाइड मधला जर फॉस्फेट ग्रुप काढला तर इट बिकम्स अ न्यूक्लिओसाइड. आणि न्यूक्लिओटाइड म्हणजे काय, शुगर, नायट्रोजिनियस बेस प्लस फॉस्फेट. आता हे नायट्रोजनियस बेस इन्क्लूड्स, सांगितलं मी तुम्हाला, प्युरिन्स, दे आर ऑफ 2 टाइप्स, अडेनिन अँड ग्वानिन. आणि पायरिमिडिन्स, दे आर ऑफ सायटोसिन, either thymine or uracil. Thymine is present in DNA, uracil is present in RNA. Then न्यूक्लिओटाइडचं स्ट्रक्चर तेच आहे याच्यातही. फॉस्फेट ग्रुप, शुगर, इट मे बी अ रायबोज और डिऑक्सिरायबोज. मी तुम्हाला सांगितलं होतं की रायबोज जर असेल तर ते आर्यने झालं. डिऑक्सिरायबोज म्हणजे काय, पहिला कार्बन ॲटम अल्डिहाइड ग्रुप असतो पहिले, त्याच्यानंतर CHOH असतो. तर त्याच्या डिऑक्सीमध्ये काय असते, CHOH नसतो, CHH असतो, OHच्या ठिकाणी H असतो. तर दॅट इज अ डिऑक्सिरायबोज. देन इट बिकम्स अ DNA. जर रायबोज असेल म्हणजे दुसरा नंबरचा जो कार्बन ॲटम आहे तिथे HOH असेल तर इट इज अ रायबोज. आणि समजा HH असेल इट इज अ डिऑक्सिरायबोज. ठीक आहे, हे असते. किंवा आता यातला अटॅच न्यूक्लिओटाइडमध्ये काय, फॉस्फेट ग्रुप, शुगर आणि बेस असतो, नायट्रोजिनियस बेस. इट मे बी अ प्युरिन और इट मे बी अ पायरिडिन.
ओके. हां, तुम्हाला फॉस्फरिक ॲसिड विषयी सांगितलं मी तुम्हाला. याचा फॉर्म्युला आहे H3PO4. H3PO4 इट इज द फॉर्म्युला ऑफ फॉस्फोरिक ॲसिड. त्याला आपण काय केलं होतं त्याच्यामध्ये, हा जो फॉस्फेट म्हणजे हायड्रोजन जे आहे हे ॲसिडिक हायड्रोजन आहे. अर्थात त्याचं ॲसिड आहे म्हणजे ॲसिडिक हायड्रोजन आहे. हे H+ जे आहे हे कधी दे आर ॲसिडिक. त्या म्हणजे याच्यामुळे ते केव्हाही इथून निघून जातात. इथे निगेटिव्ह चार्ज येतो ऑक्सिजनवरती. तर हे फॉस्फेट लिंकेज तयार होताना काय होतं, हा शुगर जो आहे, शुगरमधला जो शेवटचा आहे असतो 5व्या नंबरचा CH2OH. CH2OH मधला OH जो आहे, दॅट OH कंबाईन्स विथ दिस हायड्रोजन. दॅट OH कंबाईन्स विथ दिस हायड्रोजन अँड वॉटर मॉलिक्यूल इज लॉस्ट. आणि काय लिंकेज मिळतं आपल्याला, POCH2. या पद्धतीचा लिंकेज मिळतो. याला म्हणतो आपण फॉस्फेट लिंकेज. ओके, त्याला म्हणतो आपण फॉस्फेट लिंकेज. तर हा जो शुगर आहे, शुगर इट इज अटॅच विथ अ फॉस्फेट लिंकेज. तर हे इस्टर आहे, फॉस्फोरिक इस्टर झालं तयार. का बरं? ॲसिडचं जसं इस्टर असते, ॲसिडचं ज्या पद्धतीने इस्टर इस्टर ॲसिडचं काय रिलेशन आहे, म्हणजे RCOOH दॅट इज ॲसिड, RCOOR दॅट इज इस्टर, आर किंवा आर डॅश दॅट इज अ इस्टर. तर त्याला कार्बोक्सिलिक इस्टर म्हणतो आपण, आणि याला काय म्हणतो आपण, फॉस्फोरिक इस्टर. ठीक आहे, याला फॉस्फोरिक इस्टर. त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला, इट कंटेन्स 3 मोनोव्हॅलंट हायड्रॉक्सिल ग्रुप, 3 हायड्रॉक्सिल ग्रुप असतात, अँड अ डायव्हॅलंट ऑक्सिजन ॲटम, म्हणजे 2 व्हॅलन्सी म्हणजे 2 डबल बॉन्ड ऑक्सिजनला असतात. ऑल लिंक्ड टू पेंटाव्हॅलंट फॉस्फरस ॲटम. सगळे कशाला लागलेले असते, फॉस्फरस एलिमेंटला लागलेले असतात. तर हे फॉस्फोरिक ॲसिड विषयी झालं, जे आपण याच्यात हे आहे फॉस्फेट. ATE लावलं म्हणजे इस्टर तयार झाला. इथे ATE म्हणजे इथे इस्टर लागलेलं असते या ॲसिडचं. व्हॉट अबाउट न्यूक्लिओसाइड्स? न्यूक्लिओसाइड्समध्ये मी तुम्हाला सांगितलं, व्हेन रायबोज ऑर 2-deoxy रायबोज इज कंबाईन्ड विथ प्युरिन ऑर पायरिडिन बेस, न्यूक्लिओसाइड इज फॉर्म. याच्यात फॉस्फेट नसतो. ठीक आहे. पहिला कार्बन ॲटम जो आहे हा रायबोज शुगर आहे. सायक्लिक स्ट्रक्चर किंवा रिंग स्ट्रक्चर लिहिलं आपण रायबोज शुगरचं. त्याच्यातला जो CHOH जे आहे ते पहिला कार्बन ॲटम इट इज अटॅच विथ अ बेस. कोणता तरी हा बेस घ्यायचा. इट मे बी अ सायटोसिन असू शकते, थायमिन असू शकते, कोणता तरी बेस. इट मे बी अ पायरिडिन बेस, इट मे बी अ प्युरिन बेस, इट मे बी अ पायरिडिन बेस. कोणत्याही बेसला इथे लागला कोणता शुगर मॉलिक्यूल पहिल्या कार्बन ॲटमनी, तर हा झाला न्यूक्लिओसाइड. यामध्ये फॉस्फेट नसते न्यूक्लिओसाइडमध्ये. ठीक आहे. तर याला आपण नंबरिंग असं करतो, 1 इथून, 2 इथे, 3 इथे, 4 इथे. ठीक आहे. आता इथे जे आहे हे डिऑक्सी रायबोज आहे. का बरं? कारण इथे OH नाही आहे म्हणून, है ना. सॉरी, इथे OH आहे ना. 2 नंबरच्या कार्बन ॲटमला जर OH आहे तर हा ऑक्सी आहे. म्हणजे ऑक्सी म्हणण्यापेक्षा रायबोज शुगर आहे. ही रायबोज शुगर आहे. समजा इथे H असता तर हे झालं असतं डिऑक्सी रायबोज. इथे H असता तर हे झालं असतं डिऑक्सी रायबोज. इथे OH आहे म्हणजे हा काय झाला, रायबोज. तर रायबोज शुगर, आणि याला जर बेस लागलेला असेल फक्त तर याला म्हणतात न्यूक्लिओसाइड. तर दिस इज द मेन डिफरन्स बिटवीन न्यूक्लिओसाइड अँड न्यूक्लिओटाइड. दॅट इज इन न्यूक्लिओटाइड इट कंटेन्स अ फॉस्फोरिक इस्टर किंवा फॉस्फोरिक ग्रुप, नंतर रायबोज शुगर अँड नायट्रोजिनियस बेस. बट इन न्यूक्लियोसाइड देर आर ओनली 2 components, एक तर रायबोज शुगर, इट मे बी अ रायबोज और डिऑक्सीरायबोज, अँड अ नायट्रोजिनियस बेस. ठीक आहे. न्यूक्लियोटाइडमध्ये रायबोज शुगर, इट मे बी अ रायबोज और डिऑक्सीरायबोज, किंवा सेकंड कंपोनंट इज नायट्रोजिनियस बेस अँड थर्ड कंपोनंट इज फॉस्फेट. हा जो बॉन्ड आहे ह्या कार्बनचा आणि नायट्रोजनचा, याला ग्लायकोसायडिक बॉन्ड असं म्हणतात. ठीक आहे, याला ग्लायकोसायडिक बॉन्ड असं म्हणतात. देन न्यूक्लिओसाइड्स अँड न्यूक्लिओटाइड्स. न्यूक्लिओसाइड कंटेन्स 2 बेसिक युनिट ऑफ न्यूक्लिक ॲसिड. 2च बेसिक युनिट. कोणतं? पेंटोज शुगर अँड अ नायट्रोजिनियस बेस. आपण न्यूक्लिओसाइड्स विषयी पहिले पाहू आपण. Thus, nucleosides may be represented as sugar-base unit. It is a sugar-base unit. Nucleosides can be of 2 types depending upon the type of sugar present in the nucleoside. कोणते टाईप असू शकतात त्याचे न्यूक्लिओसाइडचे? जर रायबोज असेल तर रायबोज शुगर म्हणू आपण, रायबोज शुगर आणि नायट्रोजन बेस. आणि जर रायबोजच्या ऐवजी डिऑक्सी रायबोज जर असेल तर त्याला आपण म्हणतो DO2 डिऑक्सी रायबोज न्यूक्लिओसाइड. ठीक आहे. तर द न्यूक्लिओ डिपेंडिंग अपॉन द टाईप ऑफ शुगर. शुगरच्या टाईपवरच आपल्याला 2 याच्यामध्ये क्लासिफाय करता येते न्यूक्लिओसाइडला. एक तर
रायबोज असेल तर इट इज कॉल्ड ॲज रायबोन्यूक्लिओसाइड, व्हाईल द न्यूक्लिओसाइड कंटेन टू डिऑक्सिरायबोज. टू डिऑक्सिरायबोज म्हणजे सेकंड कार्बन ॲटमवरचा OHच्या ऐवजी H जर असेल तर याला म्हणतात डिऑक्सिन्यूक्लिओसाइड. ओके, अगेन द न्यूक्लिओसाइड्स आर नेम्ड ॲज पर द बेस प्रेझेंट इन ॲज पर. आता बेस असेल आणि शुगर मॉलिक्यूल हे अटॅच झाले तर काय न्यूक्लिओसाइड तयार झालं, बरोबर आहे. तर ॲडेनिन हा बेस जर असेल आणि त्याला शुगर अटॅच असेल तर याला म्हणतो आपण ॲडिनोसिन. ग्वानिन जर बेस असेल आणि त्याला शुगर अटॅच झालेली असेल, म्हणजे न्यूक्लिओसाइड झाला असेल तयार पूर्ण, तर त्याला म्हणतो आपण ग्वानिओसिन, ग्वानिओसाइन. ठीक आहे. सायटोसाइड असेल तर त्याला म्हणतो आपण सायटिडीन. थायमिन जर असेल तर त्याला म्हणतो आपण थायमिडीन. आणि युरॅसिल जर असेल तर त्याला म्हणतो आपण युरिडीन. ते हे काही म्हणजे कोणी विचारत नाही, पण एक माहिती म्हणून सांगितलं. तर न्यूक्लिओसाइडचे नेम या पद्धतीने लिहिता येतात. अडेनिन असेल तर अडिनोसाइन. ठीक आहे. आयनी काढायचा, OSIN लिहायचा. ग्वानिन असेल तर ग्वानोसाइन. सायटोसाइड असेल तर सायटिडीन. थायमिन असेल तर थायमिडीन. युरॅसिल असेल तर युरिडीन. या पद्धतीचं याचं नेमिंग असतं कशाचं, न्यूक्लिओसाइडचं. देन फॉर डिऑक्सी त्याच्यामध्ये काय होतं, आता हे जे नावं लिहिले आपण ते याच्यामध्ये रायबोज शुगर होतं. समजा डिऑक्सी रायबोज शुगर असेल, इफ देअर इज अ डिऑक्सी रायबोज शुगर म्हणजे या पद्धतीचं असेल. आता इथे हा जो आहे अडिनोसिन याच्यामध्ये रायबोज शुगरच आहे कारण इथे OH आहे, पण इथे या सेकंड कार्बन ॲटमवर HH आहे म्हणजे हा डिऑक्सी रायबोज झाला आहे ना, डिऑक्सी रायबोज झाला हा. दिस इज डिऑक्सी रायबोज. तर जर रायबोज असेल तर याला काय म्हणू आपण अडिनोसिन आहे ना, या पद्धतीने अडिनोसिन. आणि समजा डिऑक्सी रायबोज जर असेल तर याला म्हणतो आपण डिऑक्सी सायटिडीन. इथे सायटिडीन लागलेला आहे ना, डिऑक्सी सायटिडीन. जर अडिनिनच लागला असता तर काय म्हटलं त्याला डिऑक्सी अडिनोसिन, पण इथे सायटिडीन लागलेला आहे. हा बेस जो आहे तो सायटिडीनचा बेस आहे, तर याला म्हणतो आपण डिऑक्सी सायटिडीन. ठीक आहे. तसंच न्यूक्लिओटाइड कॅरी ऑल 3 बेसिक कंपोनंट्स ऑफ न्यूक्लिक ॲसिड, फॉस्फोरिक ॲसिड ग्रुप, पेंटोज शुगर आणि नायट्रोजिनियस बेस. द न्यूक्लिओटाइड्स कॅन बी कन्सिडर्ड टू बी अ न्यूक्लिओसाइड मोनोफॉस्फेट. बरोबर आहे, कारण त्याला न्यूक्लिओसाइड असते. न्यूक्लिओटाइडमध्ये काय न्यूक्लिओसाइड आणि फॉस्फेट असते. ठीक आहे. तर न्यूक्लिओसाइडला एक फॉस्फेट ग्रुप लागलेला असेल तर त्याला न्यूक्लिओसाइड मोनोफॉस्फेट असं म्हणून. लाईक न्यूक्लिओटाइड्स आर ऑल्सो ऑफ 2 टाइप्स डिपेंडिंग अपॉन द काइंड ऑफ शुगर प्रेझेंट इन इट. याचे जर शुगर रायबोज शुगर असेल तर त्याला काय म्हणतो आपण रायबो न्यूक्लिओटाइड. जर डिऑक्सी रायबोज शुगर असेल तर त्याला म्हणतो आपण डिऑक्सी रायबो न्यूक्लिओटाइड. ठीक आहे. The nucleotides are represented by 3 capital letters, that is AMP. AMP चा अर्थ आहे अडिनोसिन मोनोफॉस्फेट. म्हणजे याला जर नाव आहे, याचा जर फॉस्फेट लागलेला OH इथे फॉस्फेट ग्रुप जर लागलेला आहे तर याला काय म्हणू आपण अडिनोसिन मोनोफॉस्फेट, कारण फॉस्फेट असतो न्यूक्लिओटाइडमध्ये. ठीक आहे. युरिडीन डायफॉस्फेट. 2 फॉस्फेट ग्रुप लागले असतील तर त्याला काय म्हणतो आपण युरिडीन डायफॉस्फेट. ठीक आहे. आता डिऑक्सी रायबोज न्यूक्लिओटाइड कसं राहील, डिऑक्सी न्यूक्लिओटाइड कसं राहील, डिऑक्सी रायबो न्यूक्लिओटाइडमध्ये इथे HH राहील. बरोबर आहे. तर त्याचा आपण डी हा शब्द वापरतो, म्हणजे डी हे लेटर पहिले लिहितो आपण DATP. याचा अर्थ डिऑक्सी अडिनोसिन ट्रायफॉस्फेट. डिऑक्सी अडिनोसिन ट्रायफॉस्फेट, डिऑक्सी अडिनोसिन मोनोफॉस्फेट, डिऑक्सी युरिडीन डायफॉस्फेट. आता डिपेंडिंग अपॉन फॉस्फेट ग्रुप किती लागलेले आहे त्याच्यावरून आपण हे डायफॉस्फेट आहे की मोनोफॉस्फेट आहे की ट्रायफॉस्फेट आहे या पद्धतीने आपण. या फॉर एक्झाम्पल इथे एकच फॉस्फेट ग्रुप लागलेला आहे म्हणून याला म्हणतो आपण अडिनोसिन मोनोफॉस्फेट. ठीक आहे. हे झालं रायबोज शुगर, रायबोज झालं. समजा इथे OHच्या ठिकाणी H असतं तर याला डिऑक्सी रायबोज म्हटलं असतं आपण. हे रायबोज आहे, रायबोज शुगर असलं आणि याला अडिनोसिन लागलेला आहे ना, पायरिमिडिन बेस आहे, अडिनोसिन लागलेला आहे म्हणून याचं नाव काय अडिनोसिन म्हणजे ॲडिनिन लागलेलं आहे. तर म्हणून याचं नाव काय झालं अडिनोसिन मोनोफॉस्फेट. तर या पद्धतीने याला आपण नाव याचे लिहिता येतात न्यूक्लिओटाइडचे आणि न्यूक्लिओसाइड. देन समजा डिऑक्सी असतं इथे डिऑक्सी असतात आणि फॉस्फेटचे 2 ग्रुप लागलेले असतील. इथे फॉस्फेटचे 2 ग्रुप लागले असतील तर याला काय म्हणू आपण डिऑक्सी
डिऑक्सी युरिडीन डायफॉस्फेट. डिऑक्सी हे इथे युरॅसिल लागलेलं आहे, युरॅसिल बेस लागलेला आहे, त्याला आपण युरिडीन म्हणतो. तर हे झालं डिऑक्सी युरिडीन. डिऑक्सी युरिडीन एवढं झालं न्यूक्लिओसाइडचं नाव. डिऑक्सी युरिडीन, इट इज द नेम ऑफ न्यूक्लिओसाइड. आणि डायफॉस्फेट लागल्यामुळे द होल नेम बिकम्स दॅट इज ऑफ न्यूक्लिओटाइड. पूर्ण नाव कशात झालं? न्यूक्लिओटाइडचं झालं. पण तुम्ही डिऑक्सी युरिडीन म्हटलं तर इट इज द नेम ऑफ न्यूक्लिओसाइड. आता हे ऍक्च्युली बनलेलं कसं असते पहा. हे रायबोज शुगर हे पूर्ण न्यूक्लिक ऍसिडचा मॉलिक्यूल दिलेला आहे, पॉलिमर आहे हा जो दाखवलेला आहे तो. तर हे बनलेलं कसं असते न्यूक्लिक ऍसिड? हा एक बेस आहे, नंतर म्हणजे बेस म्हणजे बेस म्हणजे रायबोज शुगर आहे हा. हे पेंट्या गोनल रिंग दिसत आहे, हे म्हणजे रायबोज शुगरची किंवा डिऑक्सी रायबोज शुगरची रिंग आहे. ठीक आहे, डिऑक्सी रायबोज, 2 डिऑक्सी रायबोज किंवा रायबोजची रिंग आहे या 5. ठीक आहे, त्याला लागलेला असतो फॉस्फेट ग्रुप, तो दाखवलेला आहे आपण. आणि दुसरा जो मॉलिक्यूल आहे न्यूक्लिओटाइडचा, इट इज अटॅच विथ दिस फॉस्फरस ग्रुप. याचा फॉस्फेट ग्रुपला हा अटॅच असतो, दुसरा न्यूक्लिओटाइड. दुसऱ्या न्यूक्लिओटाइडच्या फॉस्फेटला काय असेल अटॅच असेल? तिसऱ्याचं हे अटॅच असेल म्हणजे शुगर, आणि तिसऱ्याला हे या पद्धतीने अटॅच होत जाते. तर हे न्यूक्लिओटाइड जे आहे शुगर म्हणजे पूर्ण न्यूक्लिओटाइड, दे आर लिंक्ड विथ इच अदर विथ अ फॉस्फेट ग्रुप. फॉस्फेट ग्रुपनी एकमेकांना ते लागलेले असतात या पद्धतीचं. आणि इथे आपल्याला माहिती आहे इथे काय असतं? बेस असतो इथे लागलेला, इथे बेस लागलेला असतो है ना. म्हणजे इथे पहिल्या कार्बन ॲटमला इथे बेस लागलेला असतो, याचाही बेस इथे आहे, या सगळ्या यांना बेस लागलेला असतो. ठीक आहे, सगळीकडे. तर याचा जो फॉस्फेट दिसला आपल्याला, न्यूक्लिओटाइड हे रिंग झाली रायबोज शुगरची, नंतर या रिंगला काय लागलेलं असते? बेस, आणि इकडे फॉस्फेट ग्रुप. ठीक आहे, दुसरा जो न्यूक्लिओटाइडचा मॉलिक्यूल आहे तो याला अटॅच असतो थ्रू फॉस्फेट ग्रुप. कारण फॉस्फेट ग्रुपमध्ये मी सांगितलं की हायड्रोजन जे असतात दोन सगळे ॲसिडिक असतात, आणि ओ तिकडे लागला म्हणजे तो इस्टर तयार होऊन जाते या पद्धतीने. ठीक आहे, तर या पद्धतीने हे लिंक तयार झालेली असते. The nucleotides are all oriented in the same direction. एकाच डायरेक्शन असे ओरिएंट झालेले आहे. The phosphate group joins the third carbon atom of one sugar to the fifth carbon atom of the next sugar. आता आपण पाहिलं होतं की जो CH2 आहे हा CH2 आहे ना, याच्यामधला ह्याचा जर कन्सिडर केला आपण तर इथे CH2 आहे, बरोबर आहे. म्हणजे हा कोणत्या नंबरचा कार्बन आहे? 5व्या नंबरचा कार्बन आहे. ठीक आहे, हे आता दुसऱ्या शुगर मॉलिक्यूलला लागलेला आहे हा फॉस्फेट ग्रुप. ठीक आहे, तर जो फॉस्फेट ग्रुप आहे हा कशाला जॉईन करतो? याच्या 5व्या नंबरच्या कार्बन ॲटमला. कशासोबत? याच्या 3ऱ्या नंबरच्या कार्बन ॲटम सोबत. ठीक आहे, कारण हा पहिला कार्बन, हा दुसरा कार्बन, हा तिसरा कार्बन आहे ना, हा तिसरा कार्बन, हा चौथा कार्बन, आणि पुन्हा हा 5वा कार्बन. म्हणून आपण इथे लिहिलं आहे द फॉस्फेट ग्रुप जॉईन्स द थर्ड कार्बन ऑफ वन शुगर. तिसऱ्या नंबरचा कार्बन ऑफ वन शुगर, एका याचा 3ऱ्या नंबरचा, हा 3ऱ्या नंबरचा कार्बन आहे ना, विथ द फिफ्थ कार्बन ऑफ द, हा 3ऱ्या नंबरचा कार्बन समजा इथे, इट इज अ थर्ड कार्बन, इट इज फिफ्थ कार्बन. सो फॉस्फेट ग्रुप इट जॉईन्स द third carbon of one sugar, the fifth carbon of the next sugar in line. What is this 5 and 3? हे आपण एक्सप्लेन केलं की हे झालं डिऑक्सिरायबोज शुगर, म्हणजे याच्यामधला एक न्यूक्लिओटाइड घेतला आपण. आपल्याला माहित आहे हा 1 नंबर कार्बन, सेकंड कार्बन, थर्ड कार्बन, फोर्थ कार्बन अँड फिफ्थ कार्बन. ठीक आहे, फिफ्थ कार्बनला काय लागलेलं आहे? फॉस्फेट ग्रुप. हा फॉस्फेट ग्रुप फिफ्थ नंबरच्या कार्बन ॲटमला एका शुगरच्या, आता हे दुसऱ्याला लागेल न्यूक्लिओटाइडच्या शुगरला, दुसऱ्या न्यूक्लिओटाइडच्या शुगरला कोणत्या कार्बनला लागेल? थर्ड नंबरच्या कार्बनला लागेल. या पद्धतीने ते जोडलेलं असतं. मी तुम्हाला याच्यात सांगितलंच कसं काय. तर हा 5व्या नंबरचा ॲटम 3ऱ्या नंबरच्या ॲटम सोबत लिंक केला फॉस्फेट थ्रू, हा 5वा, हा 3रा, हा 5वा, हा 3रा, म्हणजे थर्ड कार्बन ॲटम ऑफ वन शुगर अँड फिफ्थ कार्बन ॲटम ऑफ द अनदर शुगर, दे आर जॉईन विथ इच अदर विथ अ फॉस्फेट ग्रुप. या पद्धतीने आता हे न्यूक्लिक ॲसिडचं पूर्ण स्ट्रक्चर हे आपण इथे काढलेलं आहे. काय झालं? एक हा रायबोज शुगर झालं, फॉस्फेट, हे मी जे लाईन काढली होती इकडे याच्या आधी, हे जे काढलं होतं आपण ते हे आहे है ना.
रायबोज शुगर फॉस्फेट लिंकेज, रायबोज शुगर फॉस्फेट लिंकेज या पद्धतीने हा स्टँड तयार झाला एक. नंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे पहिल्या कार्बन ॲटमला बेस असतो. बेस म्हणजे नायट्रोजिनियस बेस. इट मे बी अ सायटोसिन, इट मे बी अ ग्वानिन, इट मे बी अ थायमिन, इट मे बी अ थायमिन और इट मे बी अ अडिनोसिन. ठीक आहे. हे एक स्टँड झालं. न्यूक्लिक ॲसिडचं हे एक स्टँड झालं. दुसरं जे स्टँड असते हे एक्झॅक्टली याच्या उलटं असते. ठीक आहे. हे पहिलं स्टँड झालं समजा. हे पहिलं स्टँड झालं याचं न्यूक्लिक ॲसिडचं. दुसरं जे स्टँड आहे ते कसं याच्या एक्झॅक्टली उलटं असते, अपोजिट. म्हणजे हे जो दिसतंय तुम्हाला हे डी नाही आहे. इट इज नॉट अ डी. इट इज नॉट अ डी. इट इज ऑल्सो अ पी. फॉस्फेट ग्रुप आहे, तो उलटा लिहिला आपण. ठीक आहे. हे या पद्धतीने असते, अपोजिट टू इच अदर. समजा हे स्टँड 1 असेल तर हे स्टँड 2. आणि या दोन स्टँडमध्ये जे बेस असतात तर त्या बेसमध्ये देअर इज अ हायड्रोजन बॉन्डिंग बिटवीन द नायट्रोजिनियस बेसेस ऑफ द टू स्टँड. दोन्ही स्टँडमधले जे बेसेस आहेत त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग असते. देअर इज अ बॉन्डिंग बिटवीन अडिनोझिन अँड थायमिन. नेहमी लक्षात ठेवायचं, अडिनोझिन इट इज ऑलवेज अटॅच विथ थायमिन, और थायमिन इज ऑलवेज अटॅच विथ अडिनोझिन. ओके. आणि ग्वानिडिन जे आहे इट इज ऑलवेज अटॅच विथ द सायटोसिन. ग्वानिडिन इट इज ऑलवेज अटॅच विथ द सायटोसिन. अडिनोसिन नेहमी थायमाइन सोबत लिंकेज दिसेल. देअर इज अ डबल बॉन्ड बिटवीन, दोन बॉन्ड्स असतात हायड्रोजन बॉन्ड्स बिटवीन अडिनोसिन अँड थायमिन और थायमिन और अडिनोसिन. देअर इज अ ट्रिपल बॉन्ड बिटवीन ग्वानिन अँड ग्वानिडिन अँड सायटोसिन. ठीक आहे. सायटोसिन आणि ग्वानिडिनमध्ये ट्रिपल बॉन्ड असतो आणि थायमिन आणि ट्रिपल बॉन्ड म्हणजे 3 हायड्रोजन बॉन्डिंग असतात आणि थायमिन आणि अडिनोसिनमध्ये डबल बॉन्ड असतात. या पद्धतीने ते दोन स्टँड अटॅच झालेले आहेत. हे बघा, अडिनोझिन आणि थायमिन, सॉरी अडेनिन, अडिनोझिन नाही, अडेनिन आणि थायमिन. देर इज अ डबल बॉन्ड बिटवीन दिस टू. ठीक आहे. याची लेंथ दिलेली आहे 2.80 आणि याची लेंथ दिलेली आहे 3 अँगस्ट्रॉम युनिट. पेंटोज शुगर हे दोन बेसेस थायमिन आणि अडेनिन यांच्यामध्ये 2 हायड्रोजन बॉन्डिंग असते. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, अडिनोझिन इट अटॅच विथ अ थायमिन किंवा थायमिन इज अटॅच विथ द अडेनिन. सो अडिनोझिन नाही, अडेनिन. अडेनिन इज ऑलवेज अटॅच विथ थायमिन और थायमिन इज ऑलवेज अटॅच विथ अडेनिन बाय 2 बॉन्ड्स. आणि सायटोसिन इज ऑलवेज अटॅच विथ द ग्वानिडिन. ग्वानिडिन आणि सायटोसिन हे नेहमी अटॅच असतात बाय 3 हायड्रोजन बॉन्ड. हे बघा इथे 3 हायड्रोजन बॉन्ड्स आहेत. हे या पद्धतीने. तर ते दोन्ही जे स्टँड झाले, 2 स्टँड झाले. एका स्टँडचे बेस दुसऱ्या स्टँडच्या बेससोबत एक तर डबल किंवा ट्रिपल बॉन्ड तयार करतात या पद्धतीने. ओके. नाव धिस मॉडेल जे आपण डबल हेलिक्स मॉडेल जे आहे न्यूक्लिक ॲसिडचं, इट वॉज गिवन बाय J.D. वॅटसन. J.D. वॅटसननं दिलेलं आहे मॉडेल. J.D. हे विचारू शकतात. J.D. वॅटसन अँड F.H.C. क्रिक. These two scientists, they discovered this type of model that is called as double helical structure of DNA in the year 1953. In the year 1953. According to this model, DNA consists of two right-handed polynucleotide chains, म्हणजे स्ट्रँड म्हणतो आपण त्याला, which runs in opposite direction. मी सांगितलं तुम्हाला, एक समजा वरती जात आहे, दुसऱ्याची डायरेक्शन खाली आहे, giving a double helical structure to DNA. Each chain consists of sugar phosphate unit, while the base units of each chain it is pointed to the interior of the helix. The two chains are held together. दोन्ही चेन कशाने बांधलेले असतात? बाय हायड्रोजन बॉन्ड. म्हणजे देर इज अ डबल बॉन्ड बिटवीन adenine and thymine, and there is a triple bond between cytosine and guanine. ठीक आहे. Purine derivatives adenine and pyrimidine derivatives thymine through two double bonds as shown below. सांगितलं. The presence of large number of hydrogen bond. एवढे जास्त हायड्रोजन बॉन्ड असल्यामुळे ते जे स्टँड आहे, जे हेलिकल स्ट्रक्चर आहे, त्याला स्टॅबिलिटी आलेली असते. The presence of large number of hydrogen bond gives the stability to DNA. The entire DNA molecule resembles a winding staircase with pentose sugar and phosphate molecules. A nucleotide forming railing and the hydrogen bonded base pair forming the stem to the as shown below. या पद्धतीचा आहे. हा स्टँड 1 आहे, पहिला स्टँड, आणि हा स्टँड 2 आहे. या पद्धतीचे ते दोन्हीही एकमेकांना या पद्धतीचे असे लागलेले असतात स्टँड. ठीक आहे. याला म्हणतो आपण डबल हेलिक्स स्ट्रक्चर ऑफ DNA. ओके. हा स्टँड 1 आहे,
हा स्टँड 1 आहे, हा स्टँड 2 आहे. या पद्धतीने इकडे असेल हा या पद्धतीने असेल. हा वरती जात आहे, हा खाली येत आहे. म्हणजे उलटा दुसरा जो स्टँड आहे तो उलटा असतो. या पद्धतीने ए आणि टी मध्ये डबल बॉन्ड आहे, सी आणि जी मध्ये ट्रिपल बॉन्ड आहे. या पद्धतीने या बेसेस जे आहे ते दोन्ही स्टँडचे बेसेस एकमेकांना हायड्रोजन बॉन्डिंग थ्रू अटॅच असतात अँड देअरफॉर इट गिव्स द स्टॅबिलिटी टू दिस स्ट्रक्चर. द डिस्टन्स बिटवीन दिस टू स्टँड इट इज ऑफ 2 नॅनोमीटर. ठीक आहे, स्टँड 1 आणि स्टँड 2 मधलं जे डिस्टन्स आहे हे आहे 2 नॅनोमीटर, और आपण म्हणू शकतो की डायमीटर जे आहे ते 2 नॅनोमीटर आहे. या दोन बेसेस मधलं जे अंतर आहे इट इज 0.34 नॅनोमीटर. The two nucleotide chain are held together by specific hydrogen bonding between the bases. हे सांगितलं जातं या पद्धतीने. It should be noted that unlike DNA, RNA has a single chain. RNA जो आहे त्याला सिंगलच चेन असते, असे दोन चेन नसतात. हा, दोन स्टँड नसतात, सिंगल स्टँड असते RNA ला. DNA ला डबल स्टँड असते. तर हे झालं आपलं स्ट्रक्चर ऑफ DNA. RNA जे आहे ते आपल्याला सिलेबसमध्ये नाही आहे स्ट्रक्चर. ठीक आहे, डबल हेलिकल स्ट्रक्चर ऑफ DNA फक्त आपल्याला सिलेबसमध्ये आहे, म्हणून आपण तेवढं घेतलेलं आहे. ठीक आहे, बायोकेमिस्ट्रीचा पार्ट आहे हा, थेरॉटिकल पार्ट आहे. तर विथ दिस वी हॅव फिनिश दिस युनिट. याच्यासोबत हे युनिट तुमचं संपलेलं आहे. काही समजलं नाही या पद्धतीचं मला वाटत नाही समजलं नाही असं. तुम्ही वाचलं तुम्हालाही समजेल, हे थेरॉटिकलच आहे. नसेल जर समजलं काही तर तुम्ही मला विचारू शकता. हॅलो. येस सर. त्याच्यात नाही सर, समजलं. तुम्ही म्हणजे असं वाचून जरी घेतलं तरी तुम्हाला समजेल असं वाटते मला. हो सर. आणि आता काय राहिलं आहे आपलं, एक युनिट राहिलं आहे फक्त शेवटचं. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण हॅलो हॅलो. येस सर. येस सर. हां, कुणाला काही प्रॉब्लेम नाही आहे ना? नाही सर. नाहीच म्हणता म्हणते तुम्ही. ठीक आहे. ठीक आहे, एक लास्ट युनिट राहिलं आहे आपलं, ते कंप्लीट करून घेऊ 8-10 दिवसात मोकळं तुम्हाला अभ्यास करायसाठी. हो सर.